गुड मॉर्निंग स्टुडंट्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा या ठिकाणी एक्झरसाइज पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मी याच्या अगोदर तुम्हाला क्लॉज आणि प्रेडिकेट या ठिकाणी शिकवलं होतं. तर आता आपण या ठिकाणी हा जो काही नंबर 1 चा स्वाध्याय क्रमांक आहे तो पाहणार आहोत आणि दॅट इज रिलेटेड विथ अ सब्जेक्ट अँड प्रेडिकेट. तर लक्षात घ्या, तुम्हाला सब्जेक्ट आणि प्रेडिकेट या वाक्यामध्ये ओळखायचं आहे. ओके, तर हिअर आर सम टाइप्स ऑफ द सेंटेन्सेस. द फर्स्ट सेंटेन्स बघा, द क्रॅकलिंग ऑफ गीस सेव्ड रोम. तर कुठला सब्जेक्ट असणार आहे? येस, द क्रॅकलिंग ऑफ गीज इज अ सब्जेक्ट अँड सेव्ड रोम इज अ प्रेडिकेट. राईट. ओके, तर हे आपलं पहिलं वाक्य होतं. आता सेकंड सेंटेन्स बघा काय आहे. द बॉय स्टूड ऑन द बर्निंग डेक. The boy stood on the burning deck. Which is subject and which is predicate? Yes, the boy is a subject and stood on the burning deck is a predicate. Okay, next, the Tubal-Cain was a man of a might. Tubal-Cain was a man of a might. तर विद्यार्थी मित्रांनो, सब्जेक्ट कुठला आहे? Tubal-Cain हा सब्जेक्ट आहे आणि was a man of a might is a predicate. Right, was a man of a might is a predicate. Okay, next, stone walls do not make a prison. Stone walls do not make a prison. Do not make a prison is a predicate and stone walls is a subject. Yes, इथं do not वापरलेला आहे. नेक्स्ट बघा सेंटेन्स आपण बघूया की the singing of the birds delights us. म्हणजे आनंददायी जी काही आपल्याला गाणारी पक्षी आहेत ते आनंद देतात. बरोबर आहे, आनंद देत असतात. म्हणून द सिंगिंग ऑफ द बर्ड्स डिलाइट अस. द सिंगिंग ऑफ द बर्ड्स इज अ सब्जेक्ट. ओके, अँड देन डिलाइट्स अस इज अ प्रेडिकेट. ओके, नेक्स्ट सेंटेन्स बघा. मिस किटी वॉज रूड ॲट द टेबल वन डे. तर Miss Kitty is a subject and was rude at the table one day was a predicate. Right. Next, he has a good memory. He is a subject and has a good memory is a predicate. Yes. Okay. Bad habits grow unconsciously. Bad habits is a subject and grow unconsciously is a predicate. Okay, yeah, very nice. तर बघा, the earth revolves round the sun. तर विद्यार्थी मित्रांनो, द अर्थ रिव्हॉल्व्स राउंड द सन म्हणजे पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते. राईट का? या ठिकाणी सूर्य पृथ्वीच्या भोवती फिरतो हे चूक आहे. ओके, पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते पण आपल्याला दिसत नाही. म्हणजे द अर्थ इज अ सब्जेक्ट अँड रिव्हॉल्व्स राउंड द सन, इट इज अ प्रेडिकेट अँड इट इज अ universal truth. Yes, it is simple present tense. Next, nature is the best physician. निसर्ग हा चांगला फिजिशियन आहे. फिजिशियन म्हणजे काय? तर या ठिकाणी आपला चांगला वैद्य आहे. निसर्ग चांगला वैद्य आहे म्हणजे याचा अर्थ नेचर इज अ सब्जेक्ट अँड इज द बेस्ट फिजिशियन इज अ प्रेडिकेट. ओके, नेक्स्ट, एडिसन इन्व्हेंटेड द फोनोग्राफ. Who invented? Edison invented. Okay, Edison is a subject and invented the phonograph is a predicate. Okay, the sea hath many thousand sands. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं या वाक्यामध्ये बघा. the sea hath is a ओल्ड वर्ड. यस, हा जुना शब्द आहे आणि हॅथचाच काय होतं? हॅज होतं. म्हणून द सी इज अ सब्जेक्ट आणि हॅथ मेनी थाउजंड सँड इज अ प्रेडिकेट. ओके, नेक्स्ट सेंटेन्स बघूया. वी कॅन नॉट पंप द ओशन ड्राय. We cannot pump the ocean dry. Right? We cannot. We is a subject and cannot pump the ocean dry is a predicate. Okay? Borrowed garments never fits well. म्हणजे उसने घेतलेले कपडे फिट्स येतात का? नाही येणार. म्हणजे borrowed garments येतं. ओके, which type of garments? Borrowed garments never fits well. म्हणून या वाक्यामध्ये borrowed garments हे काय? सब्जेक्ट आहे आणि never fits well is a predicate. Okay, the early bird catches the worm. म्हणजे वन हू वेक्स अप अर्ली इन द मॉर्निंग दोज गेट्स अ मेनी टाइप्स ऑफ द फूड. राईट, त्यांना अन्न मिळू शकतं. म्हणून लक्षात घ्या, अर्ली बर्ड कॅचेस द वर्म. अर्ली बर्ड इज अ सब्जेक्ट अँड कॅचेस द वर्म इज अ प्रेडिकेट. ओके, ऑल मॅटर इज इनडिस्ट्रक्टेबल. ऑल मॅटर इज अ सब्जेक्ट आणि इज इनडिस्ट्रक्टेबल इज अ प्रेडिकेट. ओके, नेक्स्ट,
Islamabad is the capital of Pakistan. Islamabad is the capital of Pakistan. Islamabad is a subject and is the capital of Pakistan is a predicate. Okay, we should profit by experience. We should profit by experience. We is a subject and should profit by experience is a predicate, right? Next, all roads leads to Rome. All roads is a subject and lead to Rome is a predicate. Okay, all roads is a subject and lead to Rome is a predicate. Next, a guilty conscience needs no excuse. A guilty conscience is a subject and needs no excuse is a predicate. Okay, next बघा, the beautiful rainbow soon faded away. The beautiful rainbow is a subject and soon faded away is a predicate, right? मग बघा, no man can serve two masters. No man can serve two masters, right? तर या ठिकाणी तर no man is a subject आणि can serve two master या ठिकाणी हा झाला predicate. Okay, a sick room should be well wired. A sick room should be well aired. म्हणजे एखादी जी काही सिक रूम आहे, आजारी लोकांची रूम असली पाहिजे, ती कशी असायला पाहिजे? शुड बी वेल एअर्ड असायला पाहिजे, म्हणजे चांगले हवेशीर असायला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला सिक रूम इज अ सब्जेक्ट आणि शुड बी वेल एअर्ड इज अ प्रेडिकेट. ओके, तर बघा, द ड्यू ड्रॉप्स गिल्टर इन द सनशाईन. The dewdrops glitter in the sunshine. It is the dewdrops is a subject and glitters in the sunshine is a predicate. Okay, next विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजत असेल, I shot बघा an arrow into the ear. I shot an arrow into the ear. I is a subject and shot an arrow into the ear is a predicate. Okay, next, a barking sound the shepherd hears. A barking sound the shepherd hear. पण विद्यार्थी मित्रांनो, इथं थोडंसं वेगळं आहे बघा. अ बार्किंग साऊंड हा सब्जेक्ट आहे का तुमचा? नाहीये. म्हणजे या वाक्यामध्ये द शेफर्ड हा सब्जेक्ट आहे आणि हिअर्स अ बार्किंग साऊंड इज अ प्रेडिकेट आहे, राईट? म्हणून आपल्याला द शेफर्ड या ठिकाणी काय करतोय? ऐकतोय म्हणायला लागले. बार्किंग साऊंड कोणाचा? कुत्र्यांचा, आहे की नाही? आवाज या ठिकाणी कोणाचा आहे आपल्याला देण्यात आलेला नाहीये, पण या ठिकाणी सब्जेक्ट कोणता आहे? द शेफर्ड आणि हिअर्स नुसार या ठिकाणी क्रियापद आपल्याला शेफर्ड नुसार घेतलेलं आहे. आता बघा, ऑन द टॉप ऑफ द हिल लिव्स अ हर्मिट. आता कुठला सब्जेक्ट असेल सांगा? यस, व्हेरी नाईस. तर अ हर्मिट इज अ सब्जेक्ट. हर्मिट लिव्स ऑन द टॉप ऑफ द हिल. ऑन द टॉप ऑफ द हिल असं वाक्य पाहिजे होतं, तर वाक्य देण्यात आले ऑन द टॉप ऑफ द हिल लिव्स अ हर्मिट. म्हणजे अ हर्मिट इज अ सब्जेक्ट आणि लिव्स हे कशानुसार घेतलेला आहे? हर्मिट नुसार घेतलेला आहे. म्हणून या ठिकाणी सब्जेक्ट आणि प्रेडिकेट आपण या ठिकाणी पहिला स्वाध्याय पाहिलेला आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला पहिला स्वाध्याय. अगोदर तुम्हाला शिकवण्यात आलेला आहे. लर्न इंग्लिश विथ पवार सर या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही सब्जेक्ट, प्रेडिकेट, नाउन या ठिकाणी क्लॉज हे सगळे भाग तुम्ही शिकू शकता आणि त्याच्यानंतर ह्या एक्झरसाइज वहीमध्ये लिहू शकता. लक्षात, यू कॅन सॉल्व दिस एक्झरसाइज इन युअर नोटबुक. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक लक्षात ठेवा, सबस्क्राईब करायला कृपया कंजूस करू नका. कारण लक्षात घ्या, सबस्क्राईब करत असताना सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचे काही पैसे जाणार नाहीत, अकाउंटमधून काही या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाहीये. मग आपण सबस्क्राईब का करत नाही हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. लक्षात, तर आपली मनाची अवस्था बदला, स्टेट ऑफ माइंड बदला आणि कोणाला न कोणाला तरी हेल्प करण्याचा या ठिकाणी थोडासा स्वभाव ठेवा. म्हणजे जेणेकरून तुम्ही या ठिकाणी आम्ही एवढे तुमच्यासाठी मेहनत घेतोय, तर तुम्हाला फक्त सबस्क्राईब आणि लाईक करायचं आहे आणि कॉमेंट करायचे आहे. आवडलं तर कॉमेंट करा आणि जर काही आमचं चुकत असेल त्याच्यावरही कॉमेंट करा. लक्षात, कारण या ठिकाणी आपल्याला सुधारणा करायची आहे. तुमच्यामध्ये सुधारणा इंग्लिशमध्ये झालीच पाहिजे. हे याच्यासाठी आपण या ठिकाणी दररोज तुम्हाला या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करतोय विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.